बातमी आहे अमरावतीतून। नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण पर्यटन स्थळी तर विविध ठिकाणी जाण्यासाठी घराबाहेर पडतायत, मात्र सध्या राज्यात कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता काही निर्बंध लागू करण्यात आले आहेत। त्यामुळे नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात पोलिसांची करडी नजर आहे। विनाकारण मद्यप्राशन करून वाहने चालविणाऱ्यांवर पोलीस कारवाई करत आहेत, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी। सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येनं पर्यटन स्थळ असतील किंवा इतरत्र ठिकाणी नवीन वर्षांचा आनंद घेण्यासाठी बाहेर पडत आहेत। मात्र राज्यात कोरोना विषाणूची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने आणि ओमेक्रॉनचा धोका राज्यात वाढत असल्याने राज्य सरकारकडून अनेक निर्बंध लादण्यात आलेले आहेत। या पार्श्वभूमीवरती गर्दी होऊ नये, कुठेही जमावबंदी होऊ नये याकरिता दिवसा जमावबंदी करण्यात आलेली आहे, तर रात्री देखील संचारबंदीचे आदेश जे आहेत राज्य सरकारने जारी केलेले आहेत। रात्री 9 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ही संचारबंदी ठेवलेली आहे। मंगरू दस्तगीरचे पोलीस ठाणेदार आहेत तेलगोटे साहेब, सर कशा पद्धतीने हे निर्बंध आहेत आणि कुठल्या गाड्यांवरती आपण कारवाई करतोय? राज्यात ओमिक्रॉन आणि कोरोनासंबंधी राज्य शासनानं निर्देश काढले आहेत, त्याच पार्श्वर माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या गाईडलाईनप्रमाणे आम्ही पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हद्दीतील जनतेला आवाहन करतो की त्यांनी माननीय शासनाचे निर्देश, जिल्हाधिकारी यांच्या निर्देशांचं तंतोतंत पालन करावे। कुणीही विना मास्क गाडी चालवणे, सार्वजनिक ठिकाणी फिरणे, ड्रंक अँड ड्राईव्ह वाहन चालवणे असे कृत्य करू नये। असे कृत्य करताना कोणी आढळल्यास आम्ही त्यांच्यावर प्रचलित कायद्याप्रमाणे सक्त कारवाई करणार आहोत। त्यामुळे जो कोणी ड्रंक अँड ड्राईव्ह करील, विना मास्क फिरील, रात्री 9 च्या नंतर फिरील, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत। शीतच ओमिक्रॉनचा धोका लक्षात घेता आणि कोरोनाची परिस्थिती लक्षात घेता सगळ्यांनी नवीन वर्षाला आपल्या घरी राहूनच साजरा करायचा आहे, असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे। कॅमेरा पर्सन प्रज्योत सह छगन जाधव, जय महाराष्ट्र, अमरावती। नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात पोलिसांची करडी नजर दिवसभर पाहायला मिळाली आहे। विनाकारण मद्यप्राशन करून वाहने चालविणाऱ्यांवर देखील पोलिसांनी कारवाई करीत आहेत। नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण पर्यटन स्थळी तर विविध ठिकाणी जाण्यासाठी घराबाहेर पडताना दिसले, मात्र सध्या राज्यात कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता निर्बंध लागू करण्यात आले आहेत।